है मम्मी? तू चुप रह बंद कर, मैं करती हूँ जी। तू कर बोलू ना? अत्याचार। खालची उतारली ना अजून। चल साखरपुडा जाऊ दे, साखरपुड्याच्या नंतर सिवूड, वाशी, करोला, करोल्याची घर हा तवा विकण्यास नाही आली का? आणि आम्ही ना पहिले पाणीपुरी खावला आलो निरानंद दिला, पाणीपुरी खाव त्याच्यानंतर दुसरी। आणि इकडे आहे ना आता आम्ही घेतलं मोमोज, हे व्हेज आहे, नॉन व्हेज। चलो तो चिकन मसाला खाते है अपन, ये हसते है। आणि इकडून जे आहे ना आम्ही चिकन तंदुरी मसाला हे पापड घेतलं, हनलन वडापाव तर आम्ही घेतो। पिंकी पिंकी बन कर किधर जा रहे हो? जा रहे हैं मैं घूमने। आणि आमच्या इकडे धुका बघा, जाम धुका आहे। मग इकडे एक येतं ठेवलंय चाय, आणि एक येतं ठेवलं मी दूध गरम करून। आणि मम्मीला पाहिजे अंडा, तर मी इथं बनवते मसाला अंडा। हॅलो गाईज, गुड मॉर्निंग। तर आमची सकाळ झालेले आहे, आणि सकाळ सकाळ आमच्या इकडूनचा व्ह्यू दाखवते तुम्हाला म्हणून मी सकाळ लवकर ब्लॉग चालू केला आहे। आणि आमच्या इकडं धुका बघा, जाम धुका आहे। मग अशी जरा थंडी होती, आता कमी झाली। आणि इथे फिरता तरी येत आहे, आणि इथे बघा धुका, सगळीकडे धुका धुकाच आहे। अजून नीट झाला नाही, दुपारपर्यंत राहिला तर 100% दाखवू। आणि मम्मी करत पिंकी पिंकी बन कर किधर जा रहे हो? जा रहे हैं मैं घूमने। जाओ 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 जाओ, बहुत परेशान हो गए पापा। खाली आज मैं नई साड़ी पहनी। नंतर आपण आणि तिकडे असतो राहणार, आणि बसायला पण जायचं आहे ना मेन, आपल्याला बसायला जायचं आहे। त्याच्यानंतर बाहेर नाही, पहिले बाहेर निघू, परत दरवाज्यांशी, परत दरवाज्याच्या आत मध्ये जाऊ। बघू कोणती रंग होता तिथे, जाऊ ना दरवाजा लावला ना आपली खोली। त्यांना गेट नसेल भेटलं बघू। तर माझी आहे ना आता तयारी वगैरे झाली, फ्रेश होऊन आमच्या दोघींचे सेम सेम ब्लाऊज आहे, फक्त साड्या वेगळ्या आहेत काय मम्मी? आणि पप्पा गेले ना आमचं दूध आणायला, बघू वडापाव आणलं तर आम्ही दाखवू का आता ना, म्हणजे जाईन दूध गरम करायला। मी बसतो तोपर्यंत इकडे, चलो बाय बाय। पप्पा घेतलं हनलन वडापाव तर आम्ही घेत आहोत खाऊन आता मस्तपैकी गरम गरम। आम्ही चाललो बघायला झिम्माटू। आणि इकडे आहे ना आम्ही घेतलं वडापाव, आम्ही खात आहोत। मम्मी तुम्हाला मिरची पण आहे, पगे आणलंय दूध, चटणी करते तो गरम। आणि इकडे घेतलं लसूण सरळ, त्याच्यानंतर मिरची पण घेते। पप्पांना पण पाहिजे चाय, इकडे चाय बनवायला पण टोपची घेतो। पण एकट्याने जमत आहे, मग एकट्याने पुरतीच टोपशी घेतली। इकडे एक येतं ठेवलंय चाय, आणि एक येतं ठेवलं मी दूध गरम करून। तर चाय झाला नको, मी जाते पप्पांना घेऊन। तरी चाय घेऊन आहे ना मी चाललो पप्पांना देवाला। पप्पा
काय आमच्या इथून ट्रेन जाते म्हणून ते आवाज आला आणि इकडे अजून झोपलं बघ. तर चला आपण आता जाऊया आपल्या किचनमध्ये. मेन पण दिसते होती गावात पण लक्ष द्यावं लागत. मी गेले आणि बटाटे आणायला बसतो आईच्या दुकानावर. तर तुम्ही लसूण काही सॉल्व नाही होईल आमचा. तर मम्मी बहीण इकडं मच्छीचं कालवण घातलं आहे आणि मम्मी यानंतर कालाला येतात. तर मी तोपर्यंत एवढी भांडे आहेत ना ते आमची चाय वगैरे किती घेते घासून आणि भांडे वगैरे घासून झाल्यावर मी बोलते तुमच्याशी. तर चलो बाय बाय. आणि आत्ता येईन उठून आपण बसून बोला कालची उतरली ना अजून काय फिरती उतारायला तमसप कालची उतरली ना अजून काय पिलता सांगा पहिले पिलताव काय तुम्ही पिलताव काय हा काय पिलताव सांगा पहिले थांब म्हणलं बघू दे नको बघू दे पहिले सांगा काय पिलताव दारू पिऊन आलतो बरा कशी पिलते आ करून पिलते कोणी पाजलेली दारू पिवायला दिलती कोणी माझी बहिणी पिलते त्यांच्या हाताशी पिली त्यांच्या ते बघू तो हात बघू हात बघू तो चल पुत्र तुमचे बाई तुमचे बाई कोणी दिलते फक्त पिवायला नाव सांगा होणार आठवत नव्हते कॅमेरा बंद करते आणि मी ना आता नाही घेतो ठेवलं आहे पाणी काढत अंघोळीला आणि ती मच्छी पण पाण्याशी धुवून काढली मम्मी आल्या होती बनवते काय झालं मम्मी आला माझं रोपो इकडे या पल्ला तुझे आया मम्मी तू तू ब्लॉग बंद कर तू कर बोलू ना अत्याचार मी कशी मारल टिक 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 इकडे आहे ना मी जेव्हा भेंड्याच्या भाजीशी इथे बसल्या मम्मी जेवायला इकडे पप्पा आणि इकडे बसल्या नानी आणि घेता जेवण आणि आत्ताच आहे ना आमचं जेवण वगैरे झाला आणि दुपारचं बसलो तीन आम्ही लय लेट जेवलो होता. तर मी घेते भांडे घासून त्याच्यानंतर लगेच आम्ही साडेचारला वरती भाकरी पोचायला पण आलो कुठे गेलो तुम्ही बसून जेवायला एक मोबाईल आणि इथं बसलं पप्पा कसे काय आहेत ना आता आत्या साड्या इकडे पप्पा बसलं इकडे ते आणि इथं आत्या साड्या मी घेतल्या भाकरी भुजाल्या आणि मम्मी पप्पा गेलं धरण्याला
ठेवलं पाणी उकलवत घेते मी खूप आणि भिजून घेते पहिले भाकरी त्याच्यानंतर भांडी घासते आणि आम्हाला जायचं जरा खायचं बघून येते पण नंतर मी इकडं श्रावायला लागल आणि मला वाटतं साडी चेंज करायला लागल तरी माझी पिट्टू वाढलं जर घ्यायला जायचं तर बाय बाय. आणि संध्याकाळचं 6:30 वाजलं आणि तर झोपाची तयारी चालू आहे का म्हणून नाही झोपायचं उठा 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 मोबाईल बदला उठा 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 झोपायचं नाही झोपायचं नाही झोपायचं ओ ओ राहू दे किती शेर झोपशाल उठा ओ विकनेस वाटतं अंगण म्हणून जा मित्रांच्या सोबत जायला विकनेस नसत काल जायला विकनेस नव्हती हा गावंडाला विकनेस नव्हती का ते काय गेलतो काल साखरपुडा जाऊ साखरपुडा जाऊ दे साखरपुड्याच्या नंतर सिवूड वाशी करोला करोलाची घर हा तवा विकनेस नाही आली का तवा विकनेस नाही आली बोला का बघा ना कॅमेरा मध्ये बघा ना जरा विकनेस नाही आली का परेश भाऊंच्या सोबत आबाई भाऊंच्या सोबत जावला विकनेस नाही आली का नाही विकनेस नाही आली विकनेस कुत्र चावली मात काय कोण विकनेस आली वाटत हवाय तर जोश येत का तो जोश जोश येत जोश तो जोश येत जोश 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 छा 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 जा फोन चाललो मी चालूच ठेवलाय फोन कॅमेरा सिरियसली चालू आहे कॅमेरा तिथं तर इकडे आहे मी ठेवली मॅगी बनवत आणि मसाला काय ठेवला मसाला मी आहे ना फ्रेश वगैरे झालं मी देवाबद्दल काय मला असंच केलं तर मी आता खाईन मॅगी कारण की मला लागली मग ठेवली आणि मम्मी आता बाहेर मी बसणार नाही पप्पा कुठे चालणार तर इकडे आहे मी मस्त गरमागरम मॅगी घेतली तर आपण जेव्हा खावायला बाहेर अमेरिकडा मी खाते आंबोशी नाही बघते पिक्चर येतंय ना मी घेतलं लेस एवढं खाल्लं आत्ताच मी येऊ घेतलं खावायला आणि मूवी चालू आहे जणची आणि मम्मीला पाहिजे अंडा तर मी येतं बनवते मसाला अंडा आपला तर आपण तर घेतो आता मिक्स करून आणि एक अंड्याचा आहे ना मी एवढा मोठा अंडा केला कारण की मोठा होता अंडा मच्छी तळलेली पण त्याचा अवस्था काय झाली लगेच आणि आता आपला अंडा होईल तर ताट घेऊया आपण इथून मम्मी ना नॉन व्हेज वाला ताट मम्मी जेवल्या मम्मीचं जेवण झालं म्हणजे त्याच्या अंघोळीला पाणी काढत पण ठेवलं तर मी घेते दोन तीन भांडे ते घेते घासून भरले मग असं घेऊन तर ते म्हणजे तिथे कसली भांडी कसत आणि रात्रीच्या बाजूला 10:30 आणि आमची 9:30 गुड मॉर्निंग झाली गाईच त्यांना भूक लागली म्हणून त्यांचं काम मन चालवली सोबत आय एम स्टेपनी थांबा आणि आम्ही ना पहिले पाणीपुरी खाऊ लागलो निरानंदीला पाणीपुरी खाव त्याच्यानंतर दुसरं येतं जाऊ काय हो आणि येऊ नाही ना आम्ही पासाच्या जागेवर बसलो आणि पाठी आमची हिरानंदने तर आम्ही पाणीपुरी खाऊन आलो तर इकडं अजून मोमोची छट आलेलं आहे बघू आता आपण
माझी काय इच्छा होती माहिती का, थंडीकाल झाले ना गरम गरम सूप, त्या सगळं गरम गरम उकळलेला राईस, दिस कॉम्बो इज लव्हली. आणि इकडे आहे ना आता आम्ही घेतलं मोमोज, हे व्हेज आहे नॉन व्हेज. चलो झालं गाडी खावायला मस्त पैकी, आता बाडीत खावा मी ते ठेवलं तिथे एकच बघा. चला ओपन करून. अरे नॉनव्हेज समजतं ना, तर आमच्या आहेत ना मोमोज खाऊन झालं तर आता आम्ही चाललो कुठं सामान आला कसला जेवाचा सामान नाही जेवण आणायला, यांना पाहिजे चिकन मसाला तर तो घेवायला चाललो नाही तर चलो. यो यो हनी दिल भर जानी. आणि आम्ही आहे ना आता ओव्या वारलो, तिकडे आम्ही ऑलरेडी चिकन तंदुरी मसाला, चना कोली वाडा आणि गाणा. तर आता ऑर्डर झाली ना का आम्ही जाऊ घेऊ. आणि इकडून जे आहे ना आम्ही चिकन तंदुरी मसाला, हेल, चना कोली वाडा सगळा घेऊन निघलो घरी जावाला. चलो चलो. तो चिकन मसाला खाते है अपन, ये हसते है कैसे हम लोग को निस्ता आका टाकू नहीं लिंबू बना है ना. मैं फ्रेश वगैरह होऊन आलो तर आजचा व्लॉग मी इथे सेंड करते. तुम्ही आमच्या व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. टाटा, बाय बाय, गुड नाईट.